कोळंबी आणली आहे. चला हे साफ करायला घेऊया. कशा साफ करतात ते दाखवतो. बघा कशी साफ करतात कोळंबी, ती जवळून दाखवतो. हे बघा, हे कव्हर असतं कोळंबीच्या वरती, ते आपल्याला काढायचं असतं. सुरुवातीला जी कोळंबी आहे हे बघा, शेपटीकडचा भाग असा खेचून काढायचा. त्या कोळंबीच्या पोटातली ती काळी रेष आहे ना, ती काढून फेकून द्यायची, जेणेकरून आपल्याला त्या कोळंबी खाल्ल्यानंतर कोणत्याही प्रकारे बाधा होणार नाही. सर्व कोळंब्या साफ करून तर झाल्या आहेत, फक्त स्वच्छ पाण्यात धुवायच्या बाकी आहेत. कोळंबी चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून आम्ही या ताटामध्ये घेतलेली आहे. आपण पाहू शकता, मी जवळून दाखवतो. हे बघा, स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ही कोळंबी अशा प्रकारे दिसते. थोडंसं चवीनुसार मीठ सुरुवातीला लावून घ्यायचं असतं. एवढासा चमचा मीठ, अर्धा चमचा मीठ आपण कोळंबीला जरा लावून घेऊया, म्हणजे जरा चव येईल, आतमध्ये मीठ मुरेल सुद्धा. आणि थोडंसं हे कोकम आहे, भिजत ठेवले होते 4-5 कोकम पाण्यामध्ये. कोकम भिजतील एवढेच पाणी टाकलेलं, आणि त्या कोकमाचा जे आगुळ असतो ना, तो आपल्याला कोकमाचं पाणी ह्या कोळंबीला लावायचं आहे. आणि मग ही कोळंबी चांगली मिक्स करून घ्यायची मीठ आणि कोकमाच्या पाण्यामध्ये अशा प्रकारे. आणि थोडा वेळ आपण तशी ठेवून द्यायची 5-10 मिनिटासाठी. या ठिकाणी आम्ही मीठ आणि कोकम याचं पाणी, म्हणजे मीठ तर लावून घेतो होतो कोळंबीला, आणि कोकमाचं आगुळ म्हणजेच कोकमाचं पाणी असं ह्या कोळंबीला लावून 10 मिनिटांसाठी या ताटामध्ये ठेवलं होतं. आणि त्याच्यावरती एक झाकण म्हणून दुसरं ताट ठेवलं होतं. काही कोळंब्या आहेत ना, ह्या कोळंब्या फ्राय करायच्या आहेत, आणि ह्या कोळंब्यांपासून आपल्याला कोळंबी भात बनवायचा आहे. तर ह्या कोळंब्या फ्राय करायच्या आहेत ना, ते दुसऱ्या ताटात बाहेर काढून घेऊया. ह्या कोळंब्या आपण फ्राय करण्यासाठी या ताटात बाहेर काढून घेऊया. आणि ह्या कोळंब्या त्याच पाण्यामध्ये, म्हणजे कोकम आणि मिठाच्या पाण्यामध्ये तशाच ठेवूया. थोड्या वेळाने आपण त्याचा कोळंबी भात बनवूया. 1 चिमूटभर मीठ आपण या फ्राय करण्यासाठी वापरत असणाऱ्या कोळंब्यांना लावायचं आहे, कारण ते पाणी पिते. कारण मिठाच्या आणि कोकमाच्या पाण्यातून ह्या कोळंब्या बाहेर काढून ह्या ताटात घेतल्या असल्या कारणामुळे त्याच्यातलं सगळं पाणी बाजूला झालं, म्हणजे मीठ पण बाजूला झालं. म्हणून या ठिकाणी हळद आम्ही लावत आहोत. अर्धा पाव चमचा हळद लावलं आहे कोळंबीला. 1-1.5 चमचा आपण मिरची पावडर टाकायची आहे. छोटा चमचा आहे, आपण पाहू शकता. हा बघा, छोटा चमचा आपण मिरची पावडर ह्या कोळंबीला मॅरिनेट करायला चांगली अशी चोळून घ्यायची. आणि सुरुवातीला चिमूटभर मीठ सुद्धा टाकलं होतं. मग ह्या कोळंब्या फ्राय करण्यासाठी आपण ह्या ताटामध्ये काढून ठेवल्या होत्या, आणि ह्याला मीठ वगैरे, मीठ मसाला सर्व लावून झालेला आहे, आणि मॅरिनेट करून झालेल्या आहेत ह्या कोळंब्या. आपण हे तळायला घेऊया. कोळंबीला आपण कोटिंग करण्यासाठी तांदळाच्या पिठाचं मिश्रण बनवायचं आहे. या ठिकाणी आम्ही 2 चमचे तांदळाचं पीठ घेत आहोत. 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलं, थोडीशी हळद, आणि मग अर्धा चमचा मिरची पावडर, गरम मसाला चिमटीभर टाकला आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. हे मिश्रण आपण मिक्स करून घेऊया. ह्या वाटीमध्ये एक कोळंबी ह्या मिश्रणात कोटिंग करून घेऊया, आणि या बाजूच्या बशीमध्ये ठेवूया. सर्व कोळंब्यांना कोटिंग करून आम्ही घेतलेलं आहे, म्हणजे सर्व कोळंबी चांगल्या प्रकारे क्रिस्पी होतील असे कोटिंग केलेले आहे. आपण ह्या कोळंब्या तळायला घेऊया. तव्यावरती तेल घालत आहोत. अजून 1 चमचा तेल टाकायचं आवश्यकतेनुसार. तव्याच्या सर्व बाजूला तेल पसरवून घ्यायचं. आपण ह्या कोळंब्या ज्या आहेत ते फ्राय करायला तव्यावरती सोडूया तेलामध्ये.
कोटिंग केलेल्या ह्या कोळंब्या आपल्याला त्यावरती तव्यावरती ठेवायच्या आहेत आणि मग तेल हळूहळू त्या कोळंब्यांना लागेल आणि मग फ्राय होतील. बघा, जरा पकडीच्या साहाय्याने तवा आपण हलवून तेल जे आहे कोळंबीला लागेल अशा पद्धतीने हलवायचं आहे आणि मग सुरीच्या साहाय्याने कोळंब्या ज्या आहेत ते तेलामध्ये येतील अशा पद्धतीने फ्राय करायचे आहे. परतायचं आणि जरा त्या कोळंब्या एका साईडनी फ्राय झाल्यानंतर दुसऱ्या साईडनी परतून घ्यायच्या. बघा, या ठिकाणी आम्ही दाखवत आहोत आपल्याला कशा परतायच्या. जर चिकटल्या असतील तर ते जरा तोडवायच्या. जशा कोळंब्या या फ्राय होतात ना, फ्राय झाल्यानंतर या कोळंब्या गोलाकार होतात. बघा, पकडीच्या साहाय्याने आपण जरा तेल लागेल कोळंबीला अशा पद्धतीने त्या फ्राय करायच्या आहेत. सर्व कोळंब्या परतून झालेल्या आहेत. तरी सुद्धा आपल्याला वाटत असेल की कुठची कोळंबी फ्राय व्हायची बाकी आहे, मग ती सुद्धा परतली तरी चालेल. हे पहा, किती सुंदर दिसत आहेत ना या कोळंब्या. चला, मध्यभागी असलेल्या कोळंब्या जरा आपण नितळवण्यासाठी, तेल नितळवण्यासाठी तव्याच्या किनारीला आपण एक एक काढून ठेवायची, जेणेकरून तेल जे आहे मध्यभागी जमा होईल आणि गरजे इतकंच तेल कोळंबीला लागलेलं असेल. थोडस तेल पुन्हा आपण 1 चमचा टाकायचं, 1-2 चमचा तेल पुन्हा टाकायचं, कारण का या ठिकाणी भजीमध्ये काही कोळंब्या शिल्लक राहिल्या आहेत तळायच्या, त्या सुद्धा आपण त्या तेलामध्ये सोडायच्या आहेत. उरलेल्या सर्व कोळंब्या आपण फ्राय करण्यासाठी तव्यावरती ठेवल्या आहेत आणि बाकीच्या कोळंब्या ज्या फ्राय झालेल्या आहेत ना, ते तव्याच्या किनारीला आहेत. ते थोड्या वेळाने आपण भजीमध्ये काढून घेऊया. जर आपल्याला हा तवा जो आहे पकडीच्या साहाय्याने हलवून पकडीच्या साहाय्याने हलवून कोळंबीला तेल लागेल अशा पद्धतीने करायचं, जेणेकरून आपल्या तव्यामधील सर्व कोळंब्या चांगल्या अशा फ्राय होतील. या सर्व कोळंब्या फ्राय झालेल्या आहेत ना, त्या आपण डिशमध्ये काढून घेत आहोत. तव्याच्या किनारीला ज्या कोळंब्या आपण ठेवल्या आहेत ना, त्या आपण या डिशमध्ये काढून घेत आहोत. आपण पाहू शकता मध्यभागी ठेवलेल्या कोळंब्या त्या सुद्धा फ्राय झालेल्या आहेत, त्या सुद्धा किनारीला आपण ठेवूया. म्हणजे तव्याच्या किनारीला आपण ठेवल्यावर त्याचं तेल सुद्धा नितळेल आणि आपल्याला कोळंब्या चांगल्या अशा खरपूस अशा खायला मिळतील. या सर्व कोळंब्या आपण डिशमध्ये काढून घेत आहोत. ही पहा, या डिशमध्ये आपण फ्राय केलेल्या सर्व कोळंब्या काढून घेतलेल्या आहेत. आपण पाहू शकता अशा प्रकारे आम्ही कोळंबी फ्राय बनवले आणि या भजीमध्ये काढून आपल्याला दाखवत आहोत. ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर नक्की घरी करून पहा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा.